तर नमस्कार मित्रांनो, मी तुम्हाला म्हणलं होतं ना त्या पद्धतीने मी आता मुख्यमंत्री साहेबांच्या नावाने पत्र लिहिलं आहे. आपल्या सापडण्या तळ्यात पाणी सोडण्याबाबत विनंती केली मित्रांनो. आता ह्या पत्र त्यांच्यापर्यंत पोहोचल ना पोहोचल आपल्याला काय माहीत नाही. पण मित्रांनो, आपण आपल्यावर जर अन्याय होत असेल तर त्या गोष्टीसाठी आवाज उठवणं किंवा ती गोष्ट आपली मागणी करणं एवढं आपलं काम आहे. काय होईल त्या पुढं काय त्या गोष्टीचं पुढं काय होईल आपल्याला काय माहीत नाही. पण मित्रांनो, व्हिडिओ करतोय, आता पत्र लिहिणार आहे. आणि मित्रांनो, जर वेळ पडली तर भेटून पण येणार आहे मी. तसं मी तुम्हाला प्रत्येक अपडेट देत राहीन. तुम्ही मित्रांनो निदान सपोर्ट तरी करा, निदान व्हिडिओ तरी शेअर करा मित्रांनो, एवढं तरी करा. बाकी काय नाही केलं तर चालेल. बघा मित्रांनो, पत्र आता उद्या झालं मित्रांनो, पत्र मी पोस्टाने पाठवणार आहे. बघू काय होतं आता.